सरकाराचे एडमिनिस्ट्रेशन समाप्त केल्यार फॅट चीफ मिनिस्टर, not fit chief minister. When I say fat chief minister, 60% of the portfolios demands have to be discussed in 2 days. या जेन्ना हे जरी तर वातावरण कॅबिनेट आणि मंत्र्याचे आणि मुखेलमंत्र्याचे चयल्यार डेमायज रांदपी मनीस, रांदची कुडीन कोफुसांव, जे कॅबिनेटान केस्तांव द कोफुसांव डे इन डे आउट. सूप जो पडकोता सूप मुखेलमंत्री करपाक सोदता, अरे सॅलडूय मुखेलमंत्री कोता, आता स्टार्टरूय मुखेलमंत्री करूंक सोदता, मेन कोर्स तरी धरात मरे मेन कोर्सूय मुखेलमंत्री कोता, आणि बारीकशे स्वीट डिश पण मेळटा स्वीट डिश तेय मुखेलमंत्री कोता. फॅट चीफ मिनिस्टर, नॉट फिट चीफ मिनिस्टर. इफ वी सम अप फेल्ड एडमिनिस्ट्रेशन, this is what we as opposition, it is our duty to raise issues with whatever opportunities, and we have no other choice but to raise the issues in the interest of the state.